मित्रांनो, तुमच्या पण शरीरामध्ये सतत थकवा जाणवतो का? तुम्हाला पण तुमचे शरीर नेहमी थकल्यासारखे जाणवते का? तुम्हाला पण तुमच्या शरीराचे बॉडी टेम्परेचर सततच्या नॉर्मल टेम्परेचर पेक्षा खूप जास्त असे वाटते का? सोबतच आपल्याला सर्दी, खोकला, अंगदुखी या गोष्टी वारंवार होतात का? जर असे काही आपल्यासोबत होत असेल किंवा आपल्यासोबत वारंवार घडत असेल तर त्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आणि गुणकारी असं आयुर्वेदिक औषध तुमच्यासाठी मी आज घेऊन आलोय, ज्याचा वापर करून तुम्ही लवकरात लवकर या सर्व गोष्टींमधनं मुक्त व्हाल. म्हणजे तुम्हाला सततच्या होणारे सर्दी, खोकला, अंगदुखी किंवा हाय टेम्परेचर सोबतच तुमच्या शरीरामध्ये असणारा थकवा किंवा अशक्तपणा या गोष्टी लवकरात लवकर दूर होतील. चला तर बघूयात ते औषध कोणतं आहे. ते म्हणजे वैद्यनाथ कंपनीचा महासुदर्शन काढा. हे औषध आपल्याला होणाऱ्या या त्रासांपासून लवकरात लवकर बरं करण्यासाठी अत्यंत महत्वाचं असं आहे. याला घेण्याची पद्धत म्हणजे 3 ते 6 चमचे समभाग पाण्यामध्ये दिवसातून 2 वेळा तुम्ही याला घेऊ शकता. हे औषध 155 रुपयाला कोणत्याही मेडिकल मध्ये किंवा आयुर्वेदिक औषधालयामध्ये तुम्हाला हे सहजासहजी उपलब्ध होऊन जाईल. या औषधाचे आपल्या शरीरावर कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट्स आपल्याला बघायला मिळणार नाही. म्हणूनच मित्रांनो, या सर्व त्रासातून आपल्याला लवकर बरं व्हायचं असेल तर हे औषध नक्की एकदा ट्राय करून बघा आणि आपला अनुभव कमेंट मध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, दिलेली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांमध्ये आणि फॅमिलीमध्ये व्हिडिओला नक्की शेअर करा आणि असेच आरोग्यदायी आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ मिळवत राहा.